या ठिकाणी आभार भी मानणारे आणि विनंती भी करणारे. राऊत साहेब, माझी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये माझं गाव या तालुक्यातलं आहे आणि ज्यावेळेला मला महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी उमेदवारी दिली त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि माझी उमेदवारी जाहीर झाली आणि माझ्या दोन तालुक्यातील सगळे पब्लिक नागरिक पुण्यामध्ये प्रचाराला आले आणि व्यासपीठावर अनेक मंडळी बसली आहेत. ती भारतीय जनता पार्टीची असली तरी माझ्या प्रचाराला एक तालुक्यातला एक कार्यकर्ता, तालुक्यातला एक आपला सहकारी, सगळे पक्ष बाजूला ठेवून माझ्या प्रचाराला येत होते आणि या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की फक्त आपल्या देशाचे पंतप्रधानच प्रचाराला नाही आले, बाकी सर्व त्या ठिकाणी प्रचाराला आले आणि हा प्रचार करत असताना आमच्या आघाडीचे सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. आदित्य ठाकरे साहेब होते, पवार साहेब होते, अजितदादा होते, नाना पटोले होते, अशोकराव चव्हाण होते, पृथ्वीराज बाबा होते आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी माझ्या प्रचाराला येत होती आणि आपण बघितलं असेल तर ती निवडणूक हे पैशाचा पाऊस पडत होता. पोलीस यंत्रणा भारतीय जनता पार्टीचं काम करत होती, निवडणूक यंत्रणा भारतीय जनता पार्टीचं काम करत होती पण ज्या वेळेला जनता एकत्र येते आणि ह्या लोकशाहीला कशा पद्धतीनं फाटा देऊन काम करण्याचा प्रयत्न जो माझ्या मतदारसंघात झाला आणि हे सगळं सैन्य दिल्लीवरनं आलं होतं आणि त्याला थोपवायचं काम महाराष्ट्र आमच्या विकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी केलं. आमचे शहराचे अध्यक्ष संजय मोरे भी इथं आहेत आणि या सगळ्या लोकांनी माझ्यासाठी भरपूर काम केलं, मला विधानसभेत पाठवलं. विधानसभेत जात असताना मला आठवलं की माझ्या तालुक्यातील सगळे नागरिक त्या पुण्यामध्ये होते आणि पुण्यामध्ये असताना विधानसभेत जाताना माझी गावची आठवण झाली, माझ्या तालुक्याची आठवण झाली आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या प्रचारात काम केलं त्याच्यामध्ये हा दोन तालुक्याचा मोठा हातभार आहे आणि म्हणूनच मी विधानसभेत पोचलो आहे. मी राऊत साहेबांचे मनापासून आभार मानन, त्यांनी माझ्या प्रचारामध्ये मोठं काम केलं. शिवसेनेची जी मंडळी असतील त्यांना एकत्र करून प्रचाराला कसं लावलं हेही मला माहिती आहे. यानंतर आपण ज्यावेळेला भीमासागर फॅक्टरीचा ज्यावेळेला विषय आला आणि राऊत साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, चॅनेलला बाईट दिली, माझे कान असे उभे राहिला रे म्हणलं, 500 कोटी, 1000 कोटी, 2000 अवघडच काम आहे म्हणलं आहे, कारण 500 कोटी आपण कोणी बघितले नाही स्टेजवरच्या लोकांनी आणि तुम्हीही बघितले नाही. अशा परिस्थितीत जर 500 आणि 1000 कोटी जर आमच्या तालुक्यात फिरत असतील तर आमचा तालुका सुजलम सुफलम होईल, पण तो काय आमच्या तालुक्यापर्यंत हा सगळा काय पैसा येत नाही याची जाणीव सर्व शेतकऱ्यांना आहे, मला आणि सगळ्यांनाच आहे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.